नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इंग्रजीमध्ये फोनिक साऊंड ऑफ अल्फाबेट्स पाहणार आहोत. अल्फाबेट्स मधील फोनिक साऊंड जर आपण सतत सराव केला तर आपल्याला इंग्रजी वाचणं सहज आणि सुलभ होईल. चला तर आपण पाहूयात अल्फाबेट्स मधील फोनिक साऊंड. A says a, B says b, C says k, D says d, E says a, F says f, G says g, H says h, I says e, J says z, K says k, L says l, M says m, N says n, O says a, P says p, Q says q, R says r, S says s, T says t, U says a, V says v, W says v, X says k, Y says a, Z says z. अशा प्रकारे अल्फाबेट्स मधील फोनिक साऊंडचा आपण सतत सराव केला तर आपल्याला इंग्रजी शब्द सहज वाचता येईल. तर आपण सतत या अल्फाबेट्स मधील फोनिक साऊंडचा सराव करायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला इंग्रजी वाचण्यासाठी त्याचा खूप फायदा होणार आहे.